नमस्कार, मी संजना चिपकर। आज तुम्हाला क्विक अँड इझी जीरा राईस दाखवणार आहे। ही झटपट होणारी रेसिपी आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य। हा मी 1 बाउल राईस घेतलेला आहे। हा मी बासमती राईस करून घेतलेला आहे आधीच, आणि तुम्ही घरातला तुमचा कुठलाही वापरला तरी चालेल किंवा बासमती यूज केला तरी चालेल। त्यानंतर तेल लागणार आहे, जिरं, मीठ आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर। आता हे आपण करायला सुरुवात करूया। मी एका कढईमध्ये आता तेल घालून घेते। कढई मी तापत ठेवलेली आहे आधीच। 4 टीस्पून आपल्याला तेल लागणार आहे। आता हे तेल जरा तापल्यावर आपल्याला जिरं घालायचं आहे। जिरं जरा जास्त प्रमाणात घालायचं आहे, आपण जीरा राईस म्हटलेलं आहे। जिरं जरा तडतडल्यावर चांगलं व्यवस्थित थोडासा ब्राउनिश कलर येऊ देऊया। छान आता तडतडायला सुरू झाले आणि कलरही चेंज व्हायला लागलाय जिऱ्याचा। त्याचा कच्चट वास आपल्याला भातामध्ये नको यायला म्हणून हे जरा व्यवस्थित करून घ्यायचं आहे, ब्राउनिश असं। आता आपण हा भात घालूया याच्यात। ही लगेच होणारी आहे डिश। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। छान असा जिऱ्याचा तडका लागलेला आहे ह्याला। त्यानंतर मी चवीपुरतं जरासं मीठ घालते। हा राईस झटपट होणार आहे आणि घरात आपला राईस बनवलेला असतोच, त्याचाही तुम्ही करू शकता। आणि कधी पाहुणे आले आपल्या घरी आणि साधा रोजचा भात देण्यापेक्षा हे अशा प्रकारचं करून दिलं की त्यांनाही जरा चांगलं वाटतं। आता हे मिक्स झालेलं आहे व्यवस्थित। त्यात मी कोथिंबीर घालते बारीक चिरलेली। ह्याला काही नेमकं असं प्रमाण नाही, तुम्ही किती भात घेणार त्यावर असं तुमचं डिपेंड आहे ते। कोथिंबीर वगैरे, जिरं पण तसंच भातामध्ये दिसायला हवं आहे, आपण जीरा राईस म्हटलेला आहे म्हणजे। 2 मिनटं भात गरम होऊ देऊया आणि लगेचच आपला जीरा राईस रेडी होतो। भात आपला रेडी झालेला आहे, लगेचच गरमागरम तयार झालेला आहे। गॅस बंद करून घेऊया। आता हा रेडी झालेला भात मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवणार आहे। असा हा आपला क्विक अँड इझी जीरा राईस रेडी आहे गरमागरम। हा तुम्ही नक्की ट्राय करून पहा, कारण का हे एकदम सोपा आहे। हे जे इन्ग्रेडियंट्स तुमच्या घरी अवेलेबल असतातच। आणि कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, नक्की करून पहा, खूपच आवडेल तुम्हाला।